second, start sharing. Share. Okay. So I hope screen is visible still. Yes, sir. Okay, thank you. So this is your fuel. Fuel म्हणजे काय असतं? हायड्रोकार्बन. बरोबर? हायड्रोकार्बन कशाला म्हणतो आपण? C आणि H असलं की त्याला आपण हायड्रोकार्बन असं नाव देतो. तर इथं तुम्हाला दिसतंय हायड्रोजन आहे, इथं कार्बन आहे. बरोबर? त्याला हायड्रोकार्बन म्हणतो. आपण 12वीत हे सगळं शिकलेलं आहे. पण तो तुम्हाला वाटतं तुम्ही तुमची बॅच 12वीची नाहीये, डिप्लोमाची आहे. डझंट मॅटर. तर ह्याला हायड्रोकार्बन म्हणतो. तर हा तुमचा हायड्रोकार्बन. आता इथं C8H18 दाखवलं असलं, एक सिंगल फॉर्म्युला दाखवलाय, परंतु ऍक्च्युअली तसं नसतं. आपण ऑलरेडी चॅप्टर नंबर 2 मध्ये डिस्कस केलंय की इट इज अ मिक्सचर ऑफ सो मेनी हायड्रोकार्बन्स. मेनी हायड्रोकार्बन्स आर देयर. पण आपल्याला इथे एक इन जनरल तुम्हाला एक फॉर्म्युला ऍव्हरेज कन्सिडर करून दाखवलाय C8H18. परंतु एवढंच फक्त नसतं त्यात. आणि आपण यात काय करतोय? वी आर मिक्सिंग एअर. सो दिस इज युअर एअर अँड फ्युअल मिक्सचर. एअर अँड फ्युअल मिक्सचर एवढं दिसतंय हे तुमचं एअर फ्युअल मिक्सचर आहे. बरोबर? आणि what is the product? The product is water and your carbon dioxide. So C is combining with oxygen to convert into CO2 and H is combining with oxygen to convert it to H2. So this is your oxidation. And in this process, some amount of energy is being liberated. And we have just seen now that this energy is not just in the form of heat, it is also in the form of light, but we don't want light, we want only the heat energy. Okay. And किती कार्बन असतं, किती हायड्रोजन असतं, किती ऑक्सिजन असतं, बरोबर? रिएक्टंट्स मध्ये, प्रोडक्ट साइडला, आणि त्याचा एक मेळ बसवलाय. सो दिस इज कॉल्ड एज अ बॅलन्सिंग ऑफ द इक्वेशन. ओके, सो दॅट हॅज बीन डन. विल नॉट गो इनटू दॅट. Okay, so we will start here. Okay, so basically, what is the requirement of combustion? Combustion होण्यासाठी काय काय गोष्टींची गरज असते असं तुम्हाला वाटतं? Can somebody tell? Fuel, bar. अजून? Oxygen. Oxygen. Okay, then spark. Okay, then okay, so just we'll see what is combustion first. Hydrocarbon plus oxygen giving carbon dioxide and water and some amount of heat, and that is written in the form of some chemical formula. आता आपण C18 H16 वगैरे काहीतरी लिहिलं होतं तिथं, फक्त आपण वेगळ्या फॉर्म मध्ये लिहिलं. फक्त आपल्याला आता काय दाखवायचं इथं? एक हायड्रोकार्बन आहे, ऑक्सिजन आपण यूज करतोय, कार्बन डायऑक्साइड तयार होतंय आणि वॉटर तयार होतंय, हे दाखवायचं. रिक्वायरमेंट्स ऑफ कॉम्बशन. प्रेझेन्स ऑफ कंबस्टेबल मिक्सचर, व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही आम्हाला काय म्हणाला? फ्युएल पाहिजे, ऑक्सिजन पाहिजे, परंतु आपण असं पण ऑलरेडी एकदा डिस्कस केलंय की फक्त फ्युएल आणि फक्त ऑक्सिजन असलं म्हणजे, मी आता एक जार घेतलं आणि जर किंवा तांब्यानं फ्युएल आतमध्ये ओतलं तर ती पेटणार आहे का? नाही पेटणार. तर आपल्याला काय पाहिजे? मिक्सचरच्या स्वरूपात पाहिजे. नॉट ओनली इन द फॉर्म ऑफ मिक्सचर, कंबस्टेबल मिक्सचर. का बरं वापरला शब्द कंबस्टेबल मिक्सचर पाहिजे? का मला वापरावं लागलं तिथं कंबस्टेबल मिक्सचर? नुसतं मिक्सचर म्हटलं तर चाललं नसतं का? मला कंबस्टेबल मिक्सचर तिथं का म्हणावं लागलं? कॅन एनीबडी? Can anybody tell? Combustible का म्हणाला? कारण already we have discussed that mixture, if it is very lean or if it is very rich, it cannot be burned because there is something called as inflammability limit. In that only it is going to burn. Too lean or too rich, mixture cannot be. म्हणून हा कंबस्टेबल हा शब्द येतो वापरायला. म्हणजे त्या रेंज मध्येच पाहिजे तरच ती बर्न होणार आहे, नाहीतर बर्नच होणार नाही. म्हणजे जास्त लीन तुम्ही दिलं तरी ती बर्न होणार नाही, जास्त रिच दिलं तरी बर्न होणार नाही. बरोबर? म्हणजे आपल्याला नुसतं मिक्सचर दिलं तर वी कॅनॉट गॅरंटी द मिक्सचर इज गोइंग टू बर्न.
आणि म्हणून तिथं कंबस्टेबल जे बर्न करण्याची योग्यता असलेला आहे त्याला आपण कंबस्टेबल म्हणतो. लाकूड वाळलं पाहिजे तरच ती चुलीत जळेल. पाण्यात काढलं लाकूड आणि मी जर चुलीत टाकलं तर ती पेटेल का? नाही पेटणार. दॅट सिम्पल. बरोबर. इट शुड बी कंबस्टेबल. ओके. So there should be the presence of a combustible mixture, then some means of initiation of combustion. मगाशी विचारलेला प्रश्न बघा, आपल्याला स्पार्क प्लग का लागतोय? का लागतोय? Yes, please comment. Why there should be some means of initiation of combustion. म्हणजे असं काहीतरी आपल्याला माध्यम पाहिजे ज्याचा वापर करून आपण ती मिक्सचर बर्न करू शकतो, इनिशिएट करू शकतो, चालू करू शकतो. मिक्सचरचं बर्निंग चालू करायला म्हणजे आपण उदाहरणार्थ आपण चूल घेऊया. चुलीत लाकडं टाकली, आपोआप पेटतील का? नाही. मग आपल्याला पेटवायला लागतं. आता पेटवायचं म्हटल्यानंतर आपण काय करणार? रॉकेलचा बोळा कपड्याचा घेऊन किंवा कागदाचे असे गुंडाळे करून मग ते आतमध्ये टाकणार आणि त्याला गाडी लावणार. म्हणजे पहिल्यांदा दुसरं काहीतरी जळतंय आणि नंतर तुमचं लाकूड जळतंय. बरोबर का? पहिल्यांदा दुसरं काहीतरी जळतंय ज्याच्यामध्ये इझी फ्लेमेबिलिटी आहे, जी लगेच पेटणार आहे. असं काहीतरी पहिल्यांदा जळतंय आणि त्याच्यामुळं परत आपलं फ्युएल जळतंय. बरोबर. इथं सुद्धा आपल्याला तसंच करावं लागतं. काय करावं लागतंय? आपण स्पार्क प्लग वापरला आणि त्या स्पार्क प्लग मध्ये आता काय आहे? पेटवायची क्षमता आहे, कारण त्याच्याकडे जाळ आहे. ती जाळ वापरून ते काय करतंय? तुमचं फ्युएल पेटवतंय. राईट. ओके. सो द स्पार्क इज गोइंग टू ignite the mixture in technical terms. So the spark is having high intense energy in it. Correct? And to produce that spark, we have to have one ignition system. त्यासाठी एक सेपरेट इग्निशन सिस्टम लागते. जशी आपल्याला चुलीला मी म्हणलं की मी रॉकेलचा बोळा घेतला, ती टाकलं आणि त्याला मला काडी लावावं लागली. मग पहिल्यांदा तो बोळा पेटला आणि नंतर मग त्याची ऊब, त्याच्याकडून हीट घेऊन, त्याच्याकडून एनर्जी घेऊन नंतर लाकडं पेटायला लागली. In a similar manner, the energy or here some initiation is required. चालू कोणतरी करायला पाहिजे, सुरुवात करायला पाहिजे. बरोबर. आपल्याला बघा एक चांगली सवय असते. काय चांगली सवय असते? शेजारच्या घरात भांडणं लावायची. बरोबर. बरोबर ना? असते सगळ्यांना. ओके. आपण मग काय करतो? उद्या भांडणं लावायचं असेल तर आजच जाऊन वातावरण तयार करून येतो. बरोबर का? बरोबर का? आपण असलं तर असलं कपून घेतलं नसतं. तू आहे म्हणून ग बसलास. आपल्याच्यात जमलं नसतं. शक्यच नाही. मग ते काय? मी कुठे ग बसत असतो काय? मी पण दाखवतोय. मग आपण आपलं काम करून येतो. सो इनिशिएशन ऑफ कंबशन. बरोबर. काय व्यवस्था केली आपण? पेटवायची व्यवस्था करून आलो. मग आपल्याला माहिती आहे एकदा पेटवायची व्यवस्था करून आलं की नंतर ते आपोआप. ओके. सो वी रिक्वायर सम मीन ऑफ इनिशिएशन. आपल्याला पेटवायची व्यवस्था काहीतरी करावं लागते. आता हे सगळं मी तुम्ही समोर आहे म्हणून सांगते. मला ऑनलाईन सांगता आलं नसतं. ओके. सो I appeal to others also to come to class to enjoy the lectures. Okay. So मग एकदा का भांडणं लागली की मग आपण काय करतो? सकाळी आपल्याला समजतं आता हळूहळू आवाज यायला लागलाय. त्यावेळेला आपल्याला समजतं की आपण जी काय काल केलं ते फळाला आलंय. Okay. So some mean of initiation of combustion, that is your spark. We require some mean of initiation of combustion. Then नुसतं थोडासा आवाज आला मग ते थांबणार नको भांडायला नको, शेजाऱ्याला नको. म्हणजे थोडक्यात आपलं काम झालं नाही. देयर इज नो फ्लेम स्टेबलायझेशन. फ्लेम स्टेबलायझेशन कधी? आवाज वाढत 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 गेला. आता पेटलं बघा. सो दॅट इज फ्लेम स्टेबलायझेशन. म्हणजे आपल्याला जी इच्छित होतं ते आता झालं. व्हॉट? फ्लेम स्टेबलायझेशन.
जी काही आग लागलेली आहे त्याचं रूपांतर भडक्यामध्ये झालं. फ्लेम, आगीचा भडका, फ्लेम, अँड दॅट इज स्टेबलाइज्ड. मग आता ह्यानं त्याला मारामारी, त्यानं त्याला मारायला चालू झालं. फ्लेम स्टेबलायझेशन, करेक्ट. अँड फ्लेम प्रोपगेशन, एवढ्यावर थांबलं नाही. एकानं चालू केली, पण आता दुसरा आला, परत तिसरा आला, चौथा आला. प्रोपगेशन, एकापासून दुसरीकडे चाललेलं तर त्याला प्रोपगेशन म्हणतात, करेक्ट. मग अख्खं घर एकमेकाला वारा मारा करायला लागलं, करेक्ट. सो दॅट इज युअर फ्लेम प्रोपगेशन. ओके. सो first thing was the presence of a combustible mixture. Second thing was some initiation, kaitari suruvat. And third was the flame stabilization and propagation. Okay. आता हे कधीपर्यंत चालणार? युटिलायझेशन ऑफ एअर अँड फ्युएल. जोपर्यंत फ्युएल म्हणजे एनर्जी संपत नाही, जोपर्यंत मी माझ्या ताकद आहे म्हणत नाही तोपर्यंत ते संपत नाही. जोपर्यंत मला माझा कंटाळा आला बाबा भांडून, माझं तोंड दुखायला लागलं किंवा कोणाचं तरी डोकं फुटलं की मग थांबतं. मग आपण इकडे टाळ्या वाजवतो का? आपण लावलेलं योग्य जागेवर वर्मावर बसलंय आणि आपलं जे काही हेतू होता ते साध्य झालं. आपण खूप चांगलं करतो नाही का? आपलं कामच इथं दाखवलं. ओके. सो युटिलायझेशन ऑफ एअर अँड फ्युएल प्रेझेंट इन द कंबशन चेंबर. जोपर्यंत कंबशन चेंबरच्या आतमध्ये तुमचं फ्युएल आणि एअर आहे तोपर्यंत या सगळ्या गोष्टी चालू राहतात, बरोबर. जोपर्यंत थांब मी बघतोच असं कोणतरी अजून म्हणत नाही, ज्या वेळेला हे सगळं बघतो म्हणायचं बंद होईल त्यावेळेलाच भांडण थांबणार. तोपर्यंत भांडण चालू राहणार. मग किती का वेळ लागेल, करेक्ट. सो युटिलायझेशन ऑफ एअर अँड फ्युएल प्रेझेंट इन द कंबशन चेंबर. सो दॅट इज कंबशन, बरोबर. तर आपण काय कुठल्या चॅप्टर शिकतोय? कंबशन इन एसआय. आपल्याला आता सगळ्यांना समजलं कंबशन म्हणजे काय माहिती, बरोबर. कंबशन साठी काय काय लागतं हे माहिती. काय लागतं? मिक्सचर लागतं. कसलं? कंबस्टेबल, बरोबर. मी जर आग लावली, बाबा मी खपून घेतलं नसतंय, तू शांत बस रे, तुला काय करायचं आमच्या भांडणात, असं जर म्हणणार असेल तर आपलं भांडण लागणार नाही, बरोबर. म्हणजे थोडक्यात ती कंबस्टेबल नाहीये, आपण पेटवून ती पेटत नाही. तर पहिल्यांदा काय पाहिजे आपल्याला? कंबस्टेबल पाहिजे, बरोबर का. आपलं म्हणजे तेवढं संमत पाहिजेत की मी खपून घेतलं नसतं म्हणलं तर तो पेटणारा पाहिजे, बरोबर. कंबस्टेबल मिक्सचर. सेकंड, मीन ऑफ इनिशिएशन, काहीतरी पेटवणार, तिथं काडी टाकायला पाहिजे. आपण जे आदल्या दिवशी जाऊन करून येतो काडी टाकायचं काम, बरोबर. त्याच्यानंतर त्याचा भडका उठला पाहिजे, बरोबर. फ्लेम, प्रोपगेशन अँड स्टेबलायझेशन अँड प्रोपगेशन. आणि फायनली युटिलायझेशन ऑफ एअर अँड फ्युएल, बरोबर. दॅट इज व्हॉट इज कंबशन. मला वाटते तुमचा कंबशनचा कन्सेप्ट क्लिअर. ओके. आता बिफोर मुव्हिंग अहेड, हे सगळं कंबशन वगैरे झालं, यात हे सगळं थेरॉटिकल झालं ना. पण तरी सुद्धा आपण बघूया की थेरॉटिकल नक्की कसं होतं. थेरॉटिकली कंबशन प्रोसेस इज इन्स्टंटेनियस. का? आपण आता उदाहरणार्थ असं गृहीत धरून चालू आहे की आपलं एसआय इंजिन आहे आणि आपला पीव्ही डायग्राम आपण काढला होता, बरोबर. तर पीव्ही डायग्राम मध्ये आपण कसं म्हणलं होतं? आपण असं एक पीव्ही डायग्राम काय झालं, ओके. तर असं काहीतरी आपण काढलं होतं. इथे एक सेपरेट काढू. येस, असं काढलं होतं आपण. सो दिस वॉज पी अँड दिस वॉज व्ही, बरोबर. तर हिअर दिस पर्टिक्युलर लाईन वॉज 2-3 line. What this 2-3 line indicates? Constant volume, correct. So what do you mean by why it is a constant volume? What is the meaning of constant volume? बरोबर का? कॉन्स्टंट व्हॉल्यूम कधी शक्य आहे?
म्हणजेच थोडक्यात याचा अर्थ तुमचा पिस्टन टॉप डेड सेंटरला थांबलाय आणि त्यावेळी तुमचं कंबशन होतं. म्हणजे इन्स्टंटेनियस, त्याला वेळ लागत नाही, क्षणार्धात आपण मराठीत सांगायचं. तिथं पण क्षण आलं, पण आपण क्षण पण लागत नाही असंच म्हणतो थोडक्यात. इन्स्टंटेनियस, अचानक पेटतं, त्याला वेळ लागत नाही. नो टाइम इज रिक्वायर्ड. Why? Because we are assuming that your combustion process is going to happen when the piston is at standstill at TDC, top dead center. बरोबर? पिस्टन येऊन टॉप डेड सेंटरला थांबलाय आणि परत माघारी जाणार आहे, त्या क्षणाला बरोबर कंबशन होतं. आणि म्हणून तुमची ही लाईन आहे ती स्ट्रेट आहे, ही वाकडी नाहीये. This is not a curve, this is a straight line. Why it is a straight line? Because we assume that volume is remaining constant. When volume can remain constant? When the piston is stationary. And when the piston is going to be stationary? When it journey towards TDC has ended and it has not started its journey towards bottom dead center. त्या वेळेला ते स्टेशनरी असेल. ओके, आणि म्हणजे त्या वेळेला तुमचं कंबशन होतं, म्हणून ती इन्स्टंटेनियस आहे. ओके, so theoretically we are assuming that combustion is happening instantaneous. परंतु ऑलरेडी आपण डिस्कस केलंय वॉल टायमिंग डायग्राम वगैरे या गोष्टीमध्ये की ती इन्स्टंटेनियस नसतं, पण तरी सुद्धा आपण कंबशन थेरॉटिकली कसं असतं हे डिस्कस करण्यासाठी अंडरस्टँड करूया की इट इज अज्युम करूया की इट इज इन्स्टंटेनियस. आता एक मिनिट, मला आता हे करावं लागेल, डिस्कार्ड. ओके, सो आता इन्स्टंटेनियस म्हटलं की तुमचं क्रँक अँगल, सॉरी, प्रेशर क्रँक अँगल डायग्राम इज समथिंग लाईक दिस. व्हॉट इज प्रेशर क्रँक अँगल? म्हणजे द ग्राफ रिप्रेझेंटिंग व्हॉट इज हॅपनिंग ऍज द क्रँकशाफ्ट इज रोटेटिंग. म्हणजे ऑन दिस ऍक्सिस, which is this axis, x or y? X. Okay, on the x-axis what is denoted? Degree of rotation of the crankshaft. बरोबर? क्रँकशाफ्ट 0 पासून 360 पर्यंत फिरताना काय होतं हे दाखवलंय. ओके, मग कशामध्ये काय होतंय? प्रेशर मध्ये. ऑन दिस y axis we have pressure. प्रेशर कशा प्रकारे चेंज होतोय ज्या वेळेला क्रँकशाफ्ट फिरतोय ते इथं दाखवलंय. थेरॉटिकल बरं का, दिस इज थेरॉटिकल. काय होतंय बघा, दिस इज युअर टीडीसी, दिस इज युअर टीडीसी. बरोबर, म्हणजे आपण टीडीसी कडे चाललो. ओके, आणि इथून परत टीडीसी कडून बीडीसी कडे माघार येतो. म्हणजे बीडीसी पासून टीडीसी कडे गेलो आणि टीडीसी कडून बीडीसी कडे आलो. म्हणजे 180 आणि 180. बरोबर, 180 आणि 180. बरोबर, असं आपण इथं दाखवतोय. तर what happens when the piston moves from TDC to BDC? What happens to the pressure? Pressure increases. बरोबर का? Pressure is increasing. Going on increasing. बरोबर. आता आपण PV डायग्राम मध्ये 1-2 लाईन दाखवली होती बघा. Pressure is increasing. Correct? So this is your 1-2 line corresponding to 1-2 line. Pressure is increasing. Now, what happens at when the piston is at TDC? आता आपण डिस्कस केलं काय होतंय? Instantaneous combustion. Now what happens to the pressure when there is an instantaneous combustion? Pressure suddenly increases. Suddenly increases. B to C. Suddenly increases. वेळ लागत नाही त्याला, इथं वेळच लागलेला नाही. इथं 180 डिग्री असतानाच आपण म्हणतोय suddenly it increased from B to C with no time requirement. म्हणजे प्रेशर ही वाढत असताना तुमचं पिस्टन हललेलं नाही जागेवर, अचानक तुमचं प्रेशर आहे ते बी पासून सी पर्यंत वाढलं. कशामुळे वाढलं? दिस इज युअर कंबशन प्रोसेस, दिस इज युअर कॉम्प्रेशन प्रोसेस. बरोबर, पिस्टन बीडीसी कडून टीडीसी कडे चाललंय म्हणजे कॉम्प्रेशन होतं. At the end of compression, we assume that burning is going to happen, combustion is going to happen, and that means that B is the point where you are giving spark. बरोबर, मग B ला स्पार्क दिले की अचानक तुमचं कंबशन झालं.
सो बी टू सी मॅक्झिमम प्रेशर पोहोचलं 0.3 इन द ऑटो सायकल 0.3 मॅक्झिमम प्रेशर पॉइंट. ओके, इथं 0.3 इज युअर पॉइंट सी. प्रेशर रिच्ड मॅक्झिमम. आता काय झालं, आता पिस्टन माघारी यायला लागलं, टीडीसी कडून माघारी यायला लागलं. टीडीसी कडून तुमचा टीडीसी होता हे, इथून आता बीडीसी कडे पिस्टन आहे तो खाली सरकायला लागला. ओके, व्हॉट हॅपन्स टू द प्रेशर? What happens to the pressure as the piston moves from TDC to BDC? Decreases. Yes. So I think now the diagram is very clear. Okay, the crank angle, pressure crank angle diagram of a theoretical cycle is very clear. What is happening from A to B during compression? The pressure is increasing because the piston is moving from BDC to TDC. Correct? Okay. Then at B you are giving a spark. At B you are giving a spark. When the spark is given, we have instantaneous combustion, and due to instantaneous combustion the pressure is increasing with no time, in no time, from B to C. Okay, that means the pressure reached its maximum pressure here at point C, corresponding to 0.3 in the PV diagram. 0.3 in the PV diagram. And your process B to C was your instantaneous combustion. Okay, and further, as the piston moves from TDC to BDC, we get the line CD, where you can see the pressure is continuously decreasing during the expansion stroke. So this is your compression stroke, this is your combustion process, and this is your expansion process. Corresponding to the lines 1 to 2, 2 to 3, and 3 to 4 in the PV diagram. बरोबर. आता ही जर लाईन तुमची उलटी इकडे टाकली तर तुमचं बघा पीव्ही डायग्राम होतं. करेक्ट का? ही ए बी लाईन तुम्ही या उलट्या डायरेक्शनला टाका, काय मिळाल तुम्हाला? बरोबर का? सेम थिंग वी हॅव रिप्रेझेंटेड ओव्हर हियर. ओके, फक्त वेगळ्या अँगल मध्ये आपण सांगितलं. इथं अँगल खाली म्हटल्यामुळे ही असं आपल्याला टाकावं लागलं. ही दिशा का बदलली? कारण आपण क्रँक अँगल टाकतोय, प्रेशर खाली तिथं व्हॉल्यूम टाकत होतो म्हणून आपल्याला हे होत होतं. ओके, सो नाव आय थिंक theoretical. So A to B is your compression process. I think everybody understood. There is no doubt in this. B to C was your instantaneous combustion. Okay, काय होतंय? B ला स्पार्क देतोय म्हणून अचानक ती पेटतंय, म्हणून आपण B to C is your instantaneous combustion. C to D is your expansion process, and due to expansion the pressure is decreasing. Okay, but in actual this does not happen like this. Actually असं होत नसतं. बरोबर, मारामारी अशी होत नसते. त्यासाठी आपल्याला अगोदर कष्ट घ्यावं लागतं, अगोदर जाऊन पेटून यावं लागतं. बरोबर, अचानक तिथं कसं पेटेल? त्यासाठी अगोदर कोणतरी पेटवणार पाहिजे. बरोबर. सो spark is ignited some degrees before TDC. आपल्याला हा स्पार्क इथं नसून आपण कुठे देणार आहे? some degrees before TDC. म्हणजे आता आपण जी म्हणत होतो की बी ला स्पार्क दिला, तसं नसून आपला स्पार्क हा बी च्या अगोदर होणार. ओके, combustion happens over a finite interval of time. combustion instantaneous होणार आहे का? नाही, त्याला एक फायनाइट इंटरवल ऑफ टाइम लागणार आहे, थोडासा वेळ लागणार. बरोबर, काय ठराविक वेळ लागणार. ओके, इट विल बी रिक्वायरिंग सम फायनाइट इंटरवल ऑफ टाइम. म्हणजेच काय तर ही डायग्राम ही थेरॉटिकल जी अशी आहे ती तशी नसणार आहे. का? दोन गोष्टी चुकल्या आहेत. काय चुकलं? पॉइंट बी ला जी कंबशन होतंय का आपण, कारण आपण बी ला स्पार्क होतंय असं अज्युम करतो. ती म्हणजे थोडक्यात या पॉइंट बी ला तुमचा स्पार्क होणार नसून त्याच्या अगोदर कुठेतरी होणार आहे, पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट, कंबशन तुमचं इन्स्टंटेनियस होते म्हणून इथं व्हर्टिकल लाईन आली, परंतु ती व्हर्टिकल नसणार आहे, त्याला थोडासा वेळ लागणार आहे आणि तेवढ्या वेळात तुमचं थोडस अँगल मूव्ह होणार आहे. सो सम क्रॅन्क अँगल रोटेशन विल बी रिक्वायर्ड टू कम्प्लीट द कंबशन. आता आपल्याला ते इन्स्टंटेनियस आहे म्हणून ऍट पॉइंट टीडीसी हे होत आहे, पण ती आता तसं होणार नाही. म्हणजे हे लाईन व्हर्टिकल येणार नाही, तर ती कर्व येईल, स्लॅंट लाईन येईल. ओके, दॅट मीन्स तुमचं ऍक्च्युअल कंबशन डायग्राम असणार आहे ती असं नसणार आहे. हे काय आहे, थेरॉटिकल. परंतु कंबशन बद्दल ज्या वेळेला विचारेल त्या वेळेला तुम्हाला पहिल्यांदा थेरॉटिकल हे सांगावं लागेल आणि नंतर ऍक्च्युअल सांगावं लागेल, बरोबर. तर ते तसं का होतं हे सुद्धा तुम्हाला सांगावं लागेल. करेक्ट. So I hope everybody understood the theoretical PV diagram or pressure crank angle diagram of combustion. Everybody understood? Anybody is there who has not understood? Can I get confirmation? Can I get confirmation? Yes, sir. Okay, thank you. So let us move then ahead. सगळ्यांना समजलं theoretical combustion कसं होते. आता let us see how actual combustion happens in SI engine. कसं होतं मग actually? A homogeneous mixture is provided using carburetor. Obvious आहे, आपल्याला माहिती आहे, आपण सेकंड चॅप्टर मध्ये सगळं डिटेल मध्ये शिकलो. मिक्सचर कुठं तयार होतं? इंजिनच्या बाहेर. कशामध्ये तयार होतं? कार्बोरेटर. मग कार्बोरेटर काय, या सगळे डिटेल आपण शिकलो, बरोबर. तिथं ते तयार झालं आणि ती इंजिनला सप्लाय केलं, कंबशन चेंबरला सप्लाय केलं. देन अ स्पार्क प्लग इज यूज्ड टू इग्नाइट द मिक्सचर. आपण एक सेपरेट स्पार्क प्लग सुद्धा वापरलं, कशासाठी? ते मिक्सचर इग्नाइट करायसाठी, बरोबर. कारण आपल्याला माहितीये भांडण लावल्याशिवाय लागत नाही, मग ते लावावं लागतं. देन nucleus of flame gets converted to a full-fledged flame. काय म्हणले बघा, न्यूक्लियस ऑफ फ्लेम म्हणजे काय? छोटीशी फ्लेम. म्हणजे ज्या वेळेला मी काल रात्री गेलो आणि त्याला म्हणालो शक्यच नाही, मी ना असलं खपून घेतलं नसतं, तिथं पेटलं, हळू पेटलं, छोटीशी फ्लेम, न्यूक्लियस ऑफ फ्लेम गेट्स कन्वर्टेड इनटू फुल फ्लेज फ्लेम. मग ती रात्रभर सकाळी होऊ दे, बघतो, सकाळी होऊ दे, बघतो. द फ्लेम म्हणजे ती धग आहे ती हळूहळू वाढत जाते, मग सकाळी त्याला तो अशी छाती फुकून येतो, बरोबर. सो दॅट इज न्यूक्लियस ऑफ फ्लेम गेट्स कन्वर्टेड इनटू अ फुल फ्लेज फ्लेम. मग ऍक्च्युअल भांडण लागतं, फुल फ्लेज फ्लेम, बरोबर. मग ऍक्च्युअल आग लागते. सकाळी मी लावून आलो, परंतु त्यावेळेला पेटली नाही. कधी पेटलं? सकाळी पेटलं. तोपर्यंत दगद होतो. न्यूक्लियस फ्लेम गेट्स कन्वर्टेड इनटू अ फुल फ्लेज फ्लेम. नंतर फ्लेम ट्रॅव्हल्स अक्रॉस द कंबशन चेंबर. मीच एकटं उठलो, म्हटलं, भांडण लागेल का? बाकीची कोणीतरी पार्टिसिपेट करायला पाहिजे ना, पुढच्या माणसानं मला रिस्पॉन्ड करायला पाहिजे. मी तर एखाद्याला शिव्या दिल्या तर त्यानं मला उलट्या शिव्या द्यायला पाहिजे, तो माझ्या अंगावर धावून आला पाहिजे, तर भांडण. मीच नुसतं बोलतोय, तुला बघून घेतो, याव करतो, त्याव करतो, भांडण लागेल का? नाही लागणार. पुढची जर सगळी शांत माझं काय बोलणं ऐकायला लागले, भांडण लागणारच. फ्लेम ट्रॅव्हल्स अक्रॉस द कंबशन चेंबर. ही जी मला लागलेली धग आहे ती पुढच्या माणसाला पण लागायला चालू होती. कशामुळं? माझ्यामुळे. कारण मी पेटलोय म्हणून तो पेटला, म्हणजे माझी धग तिथपर्यंत पोहोचली, तो पण पेटला, मग भांडणं चालू. फ्लेम ट्रॅव्हल्स अक्रॉस द कंबशन चेंबर. मग अख्खं घर एकामेकाला भांडायला. ओके. ensuring all the fuel is and air is being consumed. सगळे एकामेकाला भांडायला, हे त्याला मारतोय, तो त्याला मारतोय, तो त्याला ओरडतोय, तो त्याला काय जे काय असेल ते सगळं आपल्याला माहिती आहे. आपण भरपूर एन्जॉय करतो या गोष्टी. ensuring all air and fuel is consumed. But
द कंबशन हॅपन्स इन डिफरंट स्टेजेस. परंतु ऍक्च्युअली हे सुद्धा स्टेजेस मध्ये होत आहे, टप्प्याटप्प्यात होत आहे. ते टप्पे कुठल्या कुठले आहेत ते आपण बघूयाच. किती टप्पे आहेत? 1 2 3 3 टप्पे. हा इथं बघा 3 टप्पे दिलेत. 1 2 3 हे 3 टप्प्यामध्ये होतं आणि त्याचे नाव काय आहेत? इग्निशन लॅग पिरियड, फ्लेम प्रोपगेशन पिरियड अँड आफ्टर बर्न पिरियड. बरोबर, 3 टप्पे. पहिला टप्पा बघा इथं ए पर्यंत, ए पासून बी पर्यंत दुसरा टप्पा. सॉरी, ए टू बी इज द फर्स्ट स्टेज, इथं दाखवलंय बघा. देन बी टू सी इज युअर सेकंड स्टेज आणि सी टू डी इज युअर थर्ड स्टेज. ओके, तर दिस इज द प्रेशर क्रँक अँगल डायग्राम ऑफ एसआय इंजिन कंबशन. तर इथं प्रश्न असा विचारला जातो एक्झाम मध्ये, विथ अ नीट स्केच ऑफ प्रेशर क्रँक अँगल डायग्राम, एक्सप्लेन द कंबशन हॅपनिंग इन एसआय. त्यावेळेला पहिल्यांदा थेरॉटिकल प्रेशर क्रँक अँगल डायग्राम करायचा आणि नंतर सांगायचं की ऍक्च्युअली असं होत नसतं. ऍक्च्युअली कसं होतं, असं होतं. मग त्यावेळेला काय काय सांगायचं, मग पहिल्यांदा एक होमोजिनियस मिक्सचर पाहिजे, द्यायला पाहिजे. मग ते होमोजिनियस मिक्सचर आपण तयार करतो, ते आतमध्ये देतो. त्याच्यानंतर एक स्पार्क प्लग लावायला लागते, ते स्पार्कने इग्नाइट करायला लागते. मग ते इग्नाइट केल्यानंतर न्यूक्लियस तयार होते आणि त्या न्यूक्लियस मधून पुढे फ्लेम कन्वर्ट होते. बरोबर, आणि नंतर फ्लेम ट्रॅव्हल्स अक्रॉस द कंबशन चेंबर आणि त्यावेळेला अख्खं घर भांडण्यात येतं, एन्शुरिंग ऑल द फ्युअल अँड एअर इज कन्झ्युम्ड. बरोबर, फुल फ्लेज भांडण लागतं, अख्खं गाव मारामारी करायला चालू करते. कंबशन हॅपन्स इन, बट द कंबशन हॅपन्स इन डिफरंट स्टेजेस अँड दीज आर द 3 स्टेजेस. मग त्याची 3 नावं द्यायची. काय काय नावं आहे ती? इग्निशन लॅग फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज दिस इज युअर सेकंड स्टेज, दॅट इज युअर बी टू सी, दॅट इज युअर propagation of flame or flame propagation stage, आणि third stage is after burning stage. आता आपण ही काय काय आहे हे बघूया. Okay, so let us see what these 3 stages are. Any doubt in this particular slide? Anybody having any doubt? मला काय डाऊट आहे का या स्टेज बद्दल? No, sir. Okay, thank you. So this is how the combustion takes place in SI engine. असे 3 स्टेजेस मध्ये होते. आता आपण प्रत्येक स्टेज बद्दल बघूया काय. स्टेजेस इन कंबशन चेंबर. फर्स्ट स्टेज, युअर इग्निशन लॅग. फर्स्ट स्टेज इज युअर इग्निशन लॅग. आता त्याच्यामध्ये काय होतंय बघूया. इन्स्टंट ऑफ स्पार्क इज ए. आता बघा, आता हे तुम्ही पहिल्यांदा या ग्राफ बद्दल मी बोलतो. ऍक्च्युअली मी मागच्या स्लाइड मध्येच बोलायला पाहिजे होतं. आपला कसा थेरॉटिकल कसं होतं, इथून चालू केलं आपण, इथून चालू केलं आणि इथपर्यंत आलो होतो आणि इथून सरळ वरती गेलतो आणि नंतर इकडे गेलो. आता कसं झालंय, आता इथूनच हे वरच्या दिशेने चाललंय. का? ऍट पॉइंट ए वी आर गिव्हिंग अ स्पार्क. मग तो असं सरळ इकडं न जाता इथूनच तो वरती दिसता आला. म्हणजे ऍक्च्युअली आपल्याला ही लाईन अशी थेरॉटिकल मध्ये होती आणि आपला ए पॉइंट आपण इथं काढला होता, पण आता तिथं नसून आता आपण इथं काढलाय आपण, कारण आपण इथं स्पार्क दिलाय त्याला. सो दिस इज युअर स्पार्क पॉइंट. पॉइंट ए इज युअर स्पार्क. सो म्हणजे इथं जी काढलं होतं स्पार्क, तो आता इथं आपण केला. त्यामुळे काय झालं, आता स्पार्क दिल्यानंतर पेटवल्यानंतर पेटलं, पेटल्यानंतर वाढली उष्णता, उष्णता वाढली, हीट वाढली, प्रेशर वाढला. बरोबर, भांडण लागले की बरेच जण बघा हार्ट अटॅक घेऊन मरतात. का? प्रेशर वाढलं. बरोबर, अगोदर हीट वाढली, बाचाबाची झाली म्हणजे हीट वाढली. एखाद्याला त्यात म्हातारा असतो, आलेला असतो, टेकायला असतो अगोदरच, काय माझी पोरं करायला लागली घ्यायला. ओके, सो द प्रेशर increases. Pressure increases. So now instead of moving like this, your line start moving in
upward direction because the pressure is increasing. So from A to B, this is your instant of noticeable pressure rise. Instant of spark is A. A ला काय होते? Spark तयार झाला. आणि इथं point B is your noticeable pressure rise point. आता noticeable pressure rise म्हणजे काय? ह्याचा अर्थ असा की अख्खं घर शांत आहे. मला कोणतरी काल रात्री भेटून गेलं. मी काल रात्रभर झोपलो नाही. बरोबर, त्याने काढी टाकून गेलाय. मी घरात कोणाकडे तर जातो, मी बडबडायला चालू करतो. लगेच भांडण लागतं का? नाही, कारण बाकी सगळी शांत असते. बाकी सगळी शांत असते, कारण अजून ती हीट तिथपर्यंत पोहोचलेली नसते. बरोबर, कोणाला तर हीट पोचली पाहिजे आणि तो भडकला पाहिजे, मगच भांडण होणार. थोडासा टाइम वेळ लागतो ना. सो दॅट इज युअर पॉइंट ए टू बी. नोटिसेबल प्रेशर राईज झालंच नाही का? अजून आग भडकलीच नाही. करेक्ट. सो कारण कसं आहे, आपला मिक्सर ज्या वेळेला आपण बघतो त्यावेळेला मिक्सर कसं असतं? सो हिअर इज वन मॉलिक्यूल ऑफ फ्युअल, here is another molecule of fuel or molecule or droplet, whatever you can say, and here is another droplet of fuel. In between this you have air. आता हे बर्न झालं. हे बर्न झाल्यानंतर इथं हीट तयार होणार. ही हीट ज्या वेळेला ह्याला मिळाली त्या वेळेला हे बर्न व्हायला चालू. बरोबर. दुसरा ड्रॉपलेट, ह्या दुसऱ्याची हीट ज्या वेळेला इथं ह्याला तिसऱ्याला मिळेल त्यावेळेला तो बर्न होईल. अशा प्रकारे ते पेटत जाते. बरोबर. मी एकाला जाऊन काय तर बडबडलो, हळूहळू त्याला तो गरम व्हायला लागला. तो गरम झाला, त्याला उत्तर द्यायला चालू केलं. मग तो पिक्चर मध्ये आला म्हणून मग माझ्या बाजूने पण कोणतरी असतं, ते परत येतं. मग त्याच्या बाजूने कोणतरी असतं, ते परत येतं. असं ते वाढत राहतं. सो समथिंग लाईक दॅट हॅपन्स. ओके. अँड म्हणजे बी पर्यंत विशेष काय झालं ना, देयर इज नो नोटिसेबल प्रेशराइज. प्रेशराइज कारण कसं होतं, एक मॉलिक्यूल बर्न झाली, इट इज गिव्हिंग सम हीट. दॅट हीट इज बीइंग युटिलाइज्ड बाय द अदर मॉलिक्यूल, फ्युअल मॉलिक्यूल, टू इव्हॅपोरेट. म्हणजे ती हीट कुठे गेली? युटिलाइज्ड बाय फ्युअल. मग त्याचा मिक्सरच्या हीट वाढण्यामध्ये, टेम्परेचर वाढण्यामध्ये होईल का? नाही होणार. का? ती हीट हॅज नॉट रिझल्टेड इन द टेम्परेचर. त्याचं म्हणजे लाकूड पेटलंच नाही तर तुमच्या चुलीतला छा उकळेल का? नाही. कारण आता आपण बोळा लावलाय, ती बोळ्याची हीट आहे, रॉकेलच्या बोळ्याची जी हीट आहे ती अजून लाकडाला पेटवते. तुमचं चहा लगेच उकळणार. कधी उकळेल? ज्या वेळेला लाकूड पेटेल त्या. म्हणजे हे तुमचं पॉइंट बी ला लाकूड पेटलं त्यावेळेला चुलीची आतमधली हीट तयार झाली. चुलीची स्वतःची जी हीट आहे ती तयार झाली. तोपर्यंत स्वतःची हीट तयार नव्हती. का? व्हॉट एव्हर हीट वॉज प्रोड्युस्ड बाय द स्पार्क and the molecules which was burning due to spark was utilized by other molecules to burn themselves, and therefore there was no increase in the temperature and pressure inside the combustion tube. आणि म्हणून आपण काय म्हणतोय, बी पॉइंट बी पर्यंत there was no noticeable pressure rise. At point B there was noticeable pressure rise. बरोबर. मी जाऊन बडबडलो कुणीच मला रिस्पॉन्ड करत. पण ज्या वेळेला एक जण आला मला रिस्पॉन्ड करायला, पॉइंट बी. करेक्ट. पॉइंट बी. ओके. सो पॉइंट ए अँड पॉइंट बी. व्हॉट इज पॉइंट ए? स्पार्क पॉइंट. व्हॉट इज पॉइंट बी? नोटिसेबल प्रेशर राईज. ज्या अर्थी तो मला भांडायला आला त्या अर्थी तिथं पण आग आता पेटली.
Correct? Noticeable pressure rise. So instant of noticeable pressure rise is point B. मला वाटतं सगळ्यांना समजलं point A and point B. Anybody is there in the class who has not understood the what is point A and what is point B? Anybody is there? Can I get confirmation? Yes. Yes, sir. Okay, everybody understood. Okay. What actually happens? ठीक आहे, हे सगळं ठीक आहे. A, B आपल्याला पॉइंट समजले. पण ऍक्च्युली यात काय होतं? या स्टेजेस मध्ये काय होतं? Molecules are fuel are heated up to self ignition temperature. Correct? सेल्फ इग्निशन टेम्परेचर पर्यंत मॉलिक्यूल पोहोचायला, फ्युएल मॉलिक्यूलला सेल्फ इग्निशन पर्यंत पोहोचायला त्याला काहीतरी हीट पाहिजे. म्हणजे दॅट मच अमाउंट ऑफ हीट इज देअर, नॉट कॉन्ट्रीब्युटिंग टू मिक्सचर, इट इज बीइंग युटिलाइज्ड बाय द फ्युएल इटसेल्फ. म्हणजे एक मॉलिक्यूल बर्न झाली, त्याच्यातून निघालेली हीट दुसऱ्या मॉलिक्यूलने युटिलाइज केली. मी तावातावाने गेलो, माझी हीट त्याने घेतली आणि तो माझ्याशी भांडायला. पण जोपर्यंत त्याची हीट त्या लेवलला पर्यंत पोहोचत नाही, त्याचं डोकं गरम होत नाही, तोपर्यंत तो माझ्याशी भांडायला येत नाही. त्याचं डोकं गरम झालं पाहिजे. दॅट स्टेज. So molecules of fuel are consuming the heat, absorbing the heat to reach self-ignition temperature. Self-ignition temperature ला पोहोचल्याशिवाय भांडण लागत नाही. बरोबर का? इव्हॅपोरेशन होत नाही, बर्निंग होत नाही. Correct? So molecules of the fuel are heated up to self-ignition temperature. Get ignited by spark. आता ही पहिला मॉलिक्यूल बद्दल चाललं. Okay, so whatever the heat was produced due to spark, that was utilized, absorbed by the initial molecule, and spark gets ignited by the spark. म्हणजे ती बर्न व्हायला पहिली मॉलिक्यूल बर्न झाली. म्हणजे काल रात्री त्यानं मला येऊन आग लावून दिला, परंतु मी काल रात्री भडकलो का? नाही. मी कधी भडकलो? सकाळ. सो थोडासा वेळ त्यात गेला. माझी हीट पुढे जाऊन पेटायला पाहिजे. प्रोड्यूस ए सेल्फ प्रोपगेटिंग न्यूक्लियस ऑफ फ्लेम. मी पहिल्यांदा जास्त भडकलो पाहिजे. न्यूक्लियस ऑफ फ्लेम आहे, त्याची रूपांतर आगीत झालं पाहिजे. बरोबर? मी भांडायला आलो पाहिजे ना. नुसतं त्यानं काडी टाकून उपयोगाचं नाही. मी तुम्हाला भांडायला आलो पाहिजे, त्यावेळेस भांडण लागेल. सो produce a self-propagating nucleus of the flame. And on what all these factors depend? Physical and chemical characteristics of the fuel. बरोबर आहे? त्यानं जर योग्य माणूस निवडला काडी टाकायला तरच भांडण लागेल. माझी कॅरेक्टरिस्टिक असं असेल, मी जर शांत असेल, मला शान आहे, मला माहिती आहे तू काडी लावायला आलायस, पेटणार नाही मी. फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स अँड केमिकल कॅरेक्टरिस्टिक्स डिपेंडिंग ऑन, ज्याला आपण पेटवायला ठरवलंय त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय, त्याच्यावरती डिपेंड आहे की पेटणार कधी, किती वेळ लागणार. हा, त्यानं आज टाकून बघितले तरी पेटलो नाही, दुसऱ्यांदा टाकून बघितलं पेटलो नाही, पण तिसऱ्यांदा मी पेटू शकतो. डिपेंडिंग ऑन फिजिकल अँड केमिकल कॅरेक्टरिस्टिक्स. बरोबर आहे का? शेवटी माझ्या पण ह्याला काहीतरी क्षमता असते प्रत्येकाची डोक्याची. राईट? मी कधी पेटणार? ठीक आहे की मी शांत स्वभावाचा माणूस आहे, मला थोडासा जास्त वेळ लागेल. मी उथळ स्वभावाचा असेल, लगेच भडकणार असेल, तर पहिल्या दिवशी त्यानं काळी टाकली की भांडण मी चालू करणार. रात्रीच भांडण. काय लोक रात्रीच भांडत, वेळ पण लागत नाही. ओके, डिपेंडिंग ऑन फिजिकल अँड केमिकल कॅरेक्टरिस्टिक्स. बरोबर. आता ह्यात फ्युएल कोण आहे? आपणच भांडतोय. आपण फ्युएल इज बर्न, आपणच भांडतोय ना. सो फ्युएल इज बर्न. So, depending on the physical and chemical characteristics of the fuel, also depends on quality of air fuel mixture. आपण बघितलं, कारण जास्त लीन असेल तर भांडणार नाही, जास्त रिच असेल तर भांडणार नाही. मग कंबस्टेबलच पाहिजे तरच पेटणार. बरोबर? मी माझ्या खोलीत, मला ज्याला भांडायचं आहे तो त्या घराच्या त्या पलीकडच्या तिकडच्या बेडरूम मध्ये, मला भांडता येईल का त्याच्याशी? नाही. मिक्सचर
बरोबर का? दोन मॉलिक्युलचं अंतर जास्त लीन असेल, अंतर जास्त असेल तरी भांडणार नाही. जास्त रिच असेल म्हणजे आता उदाहरणार्थ आपण इथं जवळ न घेता थोडस वेगळ्या कारणामुळे ती पेटत नाही. का पेटत नाहीये? कारण का एअरच नाहीये, एअर नाही म्हणून पेटत. बघा रिच मिक्सर का पेटत नाही, जास्त रिच मिक्सर का पेटत नाहीये? सफिशियंट एअर नसलं. म्हणजे भांडायला वाव आहे परंतु माझ्याकडे वेळच नाही. मला सकाळी उठून 6 वाजता कामाला जायचं, त्यानं मस्त गाडी टाकून गेला, पण मला 6 वाजता उठून कामाला जायचं, मी कधी भांडत बसणार? एअरच नाहीये शिल्लक. करेक्ट. ओके, सो डिपेंड्स ऑन द क्वालिटी ऑफ एअर फ्युएल मिक्सचर. बरोबर. तर या सगळ्या गोष्टीवरती अवलंबून काय आहे? दिस पिरियड ए टू बी. ए टू बी किती वेळ लागणार आहे? त्याला आपण नाव काय दिले? इग्निशन लॅग. लॅग म्हणजे काय? लॅग एलएजी, लॅगिंग, मागं राहणे. म्हणजे थोडक्यात इट इज रिलेटेड टू टाइम. जेवढा वेळ आपल्याला स्पार्क झाल्यानंतर ऍक्च्युअल, थोडक्यात ए पॉइंटला आपण असं म्हणतोय की आग लावली आणि बी पॉइंटला आग लागली. आग लावल्यापासून आग लागेपर्यंत किती वेळ लागला त्याला आपण इग्निशन लॅग असं म्हणतो थोडक्यात. ओके, सो दॅट इज युअर इग्निशन लॅग. मग त्यानं काल काडी टाकून गेला आणि सकाळी भांडण झालं, त्याच्यामध्ये काय वेळ गेला? सो पहिल्यांदा मी पेटलो पाहिजे, त्यानं मला पेटवल्यानंतर मी पेटलो पाहिजे, रात्रभर धगधगलो पाहिजे. सो न्यूक्लियस ऑफ फ्लेम क्रिएटेड. ओके, मॉलिक्यूल हीटेड अप ड्यू टू सेल्फ इग्निशन टेम्परेचर. त्यानं जसं बोलेल तसं माझे पारा वाढत वाढत जाणार. आय रीच सेल्फ इग्निशन टेम्परेचर, परंतु मला लगेच भांडता येत नाही. सो त्यानं काडी टाकली, गेट इग्नाइटेड ऑफ स्पार्क, प्रोड्यूस अ सेल्फ इग्निशन फ्लेम. बरोबर, न्यूक्लियस तयार झाली, माझ्या मनात धगधग धगधग चालू झाली. डिपेंडिंग ऑन फिजिकल अँड केमिकल कॅरेक्टरिस्टिक्स, माझी कॅरेक्टरिस्टिक्स, मी शांत असेल तर जास्त वेळ लागणार, मी जर उतळ असेल तर लगेच भडकणार. डिपेंड्स ऑन द क्वालिटी ऑफ एअर फ्युएल मिक्सचर. मला ज्याच्याशी भांडायचं आहे तो जर मुंबईला असेल तर मला भांडता येईल का? त्यानं काडी राहून उपयोग काय? काहीच नाही, कारण तो जवळ नाहीच. डिपेंड्स ऑन दॅट. सो मग डिपेंड्स ऑन दॅट व्हॉट इज ए टू बी डिपेंड्स. म्हणजे between the point A, which is the spark point, and the point B, which is the point at which noticeable pressure in the rise in the pressure is observed. म्हणजे actual combustion happens असं म्हणू आपण. actual combustion happens. तर त्या दोन्ही पॉइंट मधला पिरियड म्हणजे A to B. बरोबर. आपण केरोसिनचा बोळा चुलीमध्ये टाकला आणि त्याला काडी लावली. काडी लावल्या जाळला, पेटलं का? नाही. पहिल्यांदा बोळा पेटणार, नंतर त्याची ऊब लाकडाला मिळणार, नंतर लाकूड पेटणार. सो देयर इज अ टाइम लॅग बिटवीन द स्पार्क, गिवन स्पार्क, अँड ऍक्च्युअल कंबशन. सो दॅट इज युअर इग्निशन लॅग पिरियड. आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड व्हॉट इज दिस इग्निशन लॅग पिरियड. कोणाला काय डाऊट आहे का? आग लावल्या लागत नाही, त्याला थोडा वेळ लागतो. दॅट इज युअर इग्निशन. म्हणून आपण काल रात्री का आलो? कारण मला माहिती आहे वेळ लागतो ना, लगेच पेटत नाही. मग मी आदल्या दिवशी रात्री जाऊन पेटवून येतो, म्हणजे सकाळपर्यंत जरा त्याला आगीचं रूपांतर येतं. मला माहिती आहे, मला अनुभव आहे ना, मी बरेच वेळा प्रयत्न केला पण तसं होत नाही. मग मी शिकलो काय, आदल्या दिवशी लावायचं म्हणजे दुसऱ्या दिवशी लावायचं. करेक्ट. Yes, everybody understood what is ignition lag? Anybody having any doubt related to ignition lag? Yes, anybody having any doubt? No, Can I sir. get? Okay. So this is your ignition lag. Now let us move on to second stage. So second stage is flame propagation stage or propagation of flame stage. And that starts from point B. आणि बी ला काय होतं? इन्स्टंट ऑफ नोटिसेबल प्रेशर राईज. इथपर्यंत प्रेशर वाढलंच नव्हतं. बरोबर. इथपर्यंत आता ते डिस्कस करायच्या अगोदर आता मी तर थोडस तुमचा जी डायग्राम आहे ती थोडासा फरक केला.
तर इथं मी त्याला दोन लाईन्स दाखवले. एक काय दाखवलंय, एका कर्वला आपण ही डार्क कर्व आहे त्याला आपण म्हणतो कंबशन कर्व, आणि दुसरा जो कर्व आहे तो पण इथूनच स्टार्ट होतोय, जो मी डॉटेड काढलाय. ओके, इट इज कॉल्ड ॲज मोटरिंग कर्व. नाउ वी शुड अंडरस्टँड व्हॉट इज दिस टू कर्व्स. म्हणजे समजा कंबशन झालंच नाही, त्या केसमध्ये पिस्टन वरती गेला, प्रेशर वाढलं, परत पिस्टन खाली आला, प्रेशर कमी झालं, काहीतरी फरक पडला प्रेशर मध्ये. ओके, सो दॅट पर्टिक्युलर कर्व इज दिस डॉटेड कर्व, which we call as motoring curve. Just due to pressure increase due to piston motion. Piston is moving from BDC to TDC, and then from TDC to BDC. So it is going from start this point to point like this, and then it is coming down. वाढत गेला आणि नंतर कमी बरोबर. कंबशन झालंच नाही. We call it as motoring curve. I hope everybody understood the motoring curve. Not okay. Now, but ह्याच्यामध्ये प्रेशर वाढतोय, टीडीसी कुठे आहे, इथं आपण स्पार्क कुठे दिला, इथं त्याच्या अगोदर, करेक्ट. अँड नोटिसेबल प्रेशर राईज हॅपन्स ओव्हर हिअर. इथं ऍक्च्युअल कंबशन स्टार्ट झालं. आता कंबशन स्टार्ट झालं म्हणजे पेट्रोल चालू झालं म्हणजे माझ्या घरात मला ऐकूया ज्या वेळेला आवाज आला, हा आता मी काल केलेल्याच मला जे काय करायचं होतं ते आता चालू. का मला आता माझ्या घरात आवाज ऐकूया लागला, तिकडचा कंबशन स्टार्ट. पॉइंट बी, कारण प्रेशर स्टार्ट व्हायचं. कंबशन चालू झालं म्हणजे टेम्परेचर ऑफ द मिक्सचर स्टार्ट्स इन्क्रीजिंग. When temperature increases, pressure increases. When temperature increases, pressure also increases. So you can see the pressure curves. ही काय होतं, बिना टेम्परेचरचा कर्व हा डॉटेड होता. आता टेम्परेचर वाढल्यामुळे जी कर्व आला तो हा कर्व, डार्क लाईन. So B is the point where we can say the pressure curve departs from motoring curve. B is the point where the pressure curve departs from motoring curve. तो येऊन काडी लावून गेला, ठीक आहे, तात्पुरतं त्याचं काम केलं त्यानं. मी थोडस प्रेशर माझा वाढला, पण वाटलं मला पण नाही बरोबर आहे, थोडंफार बरोबर आहे, माझं पण प्रेशर वाढला थोडस. पण नंतर मी म्हणलो नाही पण काय भांडणं करण्यात काय नाही, कूल डाऊन. मोटरिंग पेटलं नाही, पण ऍक्च्युअली जर पेटलं त्या वेळेला मग दंगा झाला. बी गोज अप, pressure and temperature increases. Okay, so point B is the point where the pressure curve departs from motoring curve. Depart म्हणजे वेगळं, डिपार्ट पार्टी वेगळे करणं किंवा वेगळा पार्ट करणं किंवा वाट वेगळे करणं. डिपार्ट, डिपार्चर म्हणतो बघा. गाडी डिपार्ट झाली, गाडी स्टेशन सोडून गेली, गाडी डिपार्चर, त्याला डिपार्चर शब्द होता. So that is where we are saying that point B is the point where the combustion curve departs from motoring curve. Motoring curve पासून त्याचा मार्ग वेगळा केला. Okay, and so that is your start point of your second, that is your starting point of your second stage. बरोबर. So first is the point where instantaneous noticeable pressure rise, त्याला आपण आग लागली म्हणालो, किंवा दुसऱ्या भाषेत असं म्हणालो की when the combustion curve departs from motoring curve. दोन्ही प्रकारे तुम्ही म्हणू शकता. And the point C is your instant of peak pressure. भांडणं शिकायला पोचले, पॉइंट सी. सो मग काय होतं त्यावेळेला, काय होतं इथं,
मी भांडायला आलो, मला कोणीतरी उत्तर दिलं, मग तो मला बोलायला लागला म्हणून दुसरा कोणाला तर राग आला, तो पिक्चर मध्ये आला, मग तो एकटा पडलाय म्हणून त्याला परत कुणीतरी पाठिंबा दिला, मग ती दोघं झालेत म्हणून परत अजून माझा एक माणूस आला, मग तुंबळ हाणामारी चालू झाली. सो प्रॉपगेशन ऑफ द फ्लेम, भांडण वाढत वाढत गेलं. प्रॉपगेट म्हणजे प्रॉपगेशन म्हणजे सरकत जाणं, पसरत जाणं, त्याला प्रॉपगेशन. सो भांडण पसरत गेलं. काल रात्रीपासून फक्त माझ्यापुरतं होते धग, कारण ते काडी लावायला माझ्यापर्यंत झालं, काडी माझ्यापर्यंत पासूनच लागली, पण ती माझ्यापुरतं होतं. पण सकाळ काय झालं, माझी धग मी ह्याला दिली, तो माझ्याशी भांडायला लागला, तो आला म्हणून माझा एक माणूस आला, आम्ही दोघं जर आहे, तो एकटा आहे म्हणून त्याचा परत एक माणूस आला, वाढत वाढत गेलं. प्रोपगेशन. ओके, सो what happens at points from point A to B to C? Propagation of flame. Flame propagate होत झाली. सुरुवातीला मी रॉकेलचा बोळा घेतला, सुरीत टाकला, A to B. B ला काय झालं, लाकूड पेटायला, लाकडाचा एक टोक पेटला. प्रोपगेशन ऑफ द फ्लेम, लाकूड पेटत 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 सरकत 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 पुढे. प्रोपगेशन ऑफ फ्लेम. करेक्ट. तसं मिक्सचर मध्ये एका ठिकाणी मी आग लावली स्पार्क यूज करून, ती स्पार्क पासून लागलेली आग सरकत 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 अख्ख्या मिक्सचर मध्ये पसरली. प्रोपगेशन ऑफ फ्लेम म्हणजे त्या कोपऱ्यात समजा आता स्पार्क प्लग असेल आणि हा जर कंबशन चेंबर असेल तर तिथं सुरुवात झाली आगीची, परंतु दॅट फ्लेम हॅज टू ट्रॅव्हल अक्रॉस द कंबशन चेंबर, burning all the mixture in the combustion chamber. Okay, so that is your second stage where we call it as flame propagation. Propagation of flame. Yes, बरोबर? काय होतंय, समजलं? Yes, so this is your second point. What actually happens? Combustion curve departs from motoring curve, बरोबर? Point B, combustion curve departs from motoring curve. Nucleus transforms into full-fledged flame. Nucleus transforms into full-fledged flame. Nucleus कशामुळे तयार झाली? स्पार्कनं. त्यानं येऊन आग लागून गेला म्हणून मी पेटलो होतो. आय एम न्यूक्लियस. आता न्यूक्लियसचं काय झालं, पूर्ण आगीत रूपांतर झालं. का? माझ्यामुळे तुम्ही सगळे पेटले. न्यूक्लियस गेटिंग कन्वर्टेड इनटू फुल-फ्लेज्ड फ्लेम. आणि आता सगळेच एकमेकाला भांडायला पसरली आग. Propagation of the flame. Okay, so the nucleus transforms into full-fledged flame. Flame front travels across the combustion chamber. पहिल्यांदा माझ्या खोलीपुरतं होतं भांडण, आता अख्खा घर भांडायला लागलं. आग कुठं पसरली? अख्ख्या घरात पसरली. Okay, flame travels from there, spark from the point where the spark is given, the flame travels across the combustion chamber. Wherever there is a mixture, the flame travels. Almost all the fuel burns during the stage. काय होणार आहे? सगळेजण भांडणामध्ये येणार आहे. घरात आहे तेवढी, कारण असं नाही ना ते भांडायला लागले तर मी बघत बसलोय, असं होत नाही घरात, बरोबर? प्रत्येक जण कोणाच्या नाही कोणाच्या पार्टीचा असतोच. ओके, ऑल द फ्युअल गेट्स बर्न. सगळं फ्युअल जोपर्यंत बर्न होत नाही तोपर्यंत तुमचं बर्निंग चालू राहणार, बरोबर? बर्निंग इज कन्व्हर्जन ऑफ एनर्जी. जोपर्यंत सगळ्यामधली एनर्जी संपत नाही तोपर्यंत भांडण चालू राहतं. जोपर्यंत कोणतरी अजून म्हणतंय थांब बघतो तोपर्यंत भांडण संपत नाही. ज्या वेळेला भांडून सगळी थकतील, ऑब्विसली पहिल्यांदा मी थकणार कारण मी सुरुवात केली, नंतर परत दुसरं कोणतरी थकलं, परत तिसरं कोणतरी थकलं, असं करत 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 म्हणजे फ्युअल एनर्जी गेटिंग कन्वर्टेड इनटू हीट. Burning was completed. Okay, so almost all the fuel is burned during this stage. Rate of pressure rise proportional to rate of heat release. An important term over here. Now we will discuss this. What is rate of proportional? याचा अर्थ काय? किती प्रमाणात हीट वाढते? Depends on rate of heat release. रेट ऑफ हीट रिलीज, किती प्रमाणात हीट रिलीज होते
समजा एका मॉलिक्यूल मधून एक्स अमाऊंट होत असेल आणि आपण जर ती एक्सच्या ऐवजी वाय म्हणालो आणि वाय जर एक्स पेक्षा जास्त असेल तर हीट रेट इज जास्त, बरोबर. इट इज रिलीजिंग जास्त हीट असं आपण म्हणू शकतो. इट इज रिलीजिंग मोर अमाऊंट ऑफ हीट. मग अमाऊंट ऑफ हीट रिलीजिंग जर जास्त असेल तर आग भडकण्याची क्षमता दॅट इज व्हॉट इज दॅट द रेट ऑफ प्रेशराइज. मग आग जर जास्त भडकत असेल व्हॉट हॅपन्स टू प्रेशर? प्रेशर विल ऑल्सो इन्क्रीज. सो द रेट ऑफ प्रेशराइज, ज्या रेटनं प्रेशर वाढते, सुरुवात भांडण झाल्या एक जण शिवी द्यायला, थोडा थोडा आवाज मारायला, थोड्या वेळानं आवाज वाढत वाढत गेला. ऑन व्हॉट दिस, किती प्रमाणात आवाज वाढतोय कुठल्यावर डिपेंड आहे, किती जण भाग घेत आहेत त्याच्यावर. सो हाऊ मच द इन्क्रीज इन द प्रेशर राइज डिपेंड्स ऑन द रेट ऑफ हीट रिलीज. The rate of heat release. How much heat is going to be released by the burning, due to burning, decides how much pressure rise is going to be there. So this is an important point from you mechanical engineers, because then what has to be controlled? What has to be controlled? The rate of heat release has to be controlled to control the rate of pressure rise. Karan, pressure is going to be that which is going to push the piston. समजा पिस्टन टीडीसी ला आहे, आता ती अर्ध्यापर्यंत आलं आणि आता जर तुमचं प्रेशर वाढलं तर काय का भांडण झालं, जिकडे तिकडे गेली आणि नंतर मग बघून घेतो मी, काय उपयोग आहे का? सगळे जे तिथे गेले तिकडे तिकडे, नो यूज. करेक्ट? That means when the heat has to be released and when the pressure rise is going to happen, that is becomes important. आणि ही मेळ बसवणं तुमचं मेकॅनिकल इंजिनिअर्स. ओके, सो the rate of heat release when the fuel is burning, that will decide the rate of pressure rise what is happening inside the combustion chamber. कंबशन चेंबर मध्ये किती प्रेशर वाढणार आहे आणि कधी वाढणार आहे, किती रेटनं वाढणार आहे, हे कोण ठरवणार आहे? रेट ऑफ हीट रिलीज. म्हणजे बेसिकली इथं एक हीट रिलीज पॅटर्न येतं, हीट रिलीज पॅटर्न असं काहीतरी येतं. ओके, सुरुवातीला एवढी हीट तयार झाली पाहिजे, त्याच्यानंतर एवढी हीट रिलीज तयार झाली पाहिजे, असं काहीतरी तुम्हाला डिसाइड करावं लागतं आणि त्या हिशोबानं तुम्हाला कंबशन कसं होणार हे डिसाइड करावं. सो दॅट इज द डिझायनर्स पार्ट ऑफ कंबशन. कंबशन डिझायनर म्हणजे जो माणूस कंबशन डिझाईन करतोय त्याच्यासाठी हा पॅरामीटर इम्पॉर्टंट. त्याला काय करावं लागतं? हीट रिलीज पॅटर्न. याला हीट रिलीज पॅटर्न म्हणतो आपण. म्हणजे कधी किती अमाऊंट ऑफ हीट रिलीज होणार आहे, कुठल्या स्टेजला, फर्स्ट स्टेज मध्ये किती, फर्स्ट स्टेज मधल्या पहिल्या पार्टला किती, दुसऱ्या पार्टला किती, तिसऱ्या पार्टला किती. म्हणजे आपण इथं डिग्री वाईज बोललो तर समजा आता आपण असं म्हणू की इथं बी ला म्हणजे इथं 8 डिग्रीला आपण आग लागली असं गृहीत धरलं तर 9 डिग्रीला किती हीट रिलीज होणार आहे, 10 डिग्रीला किती हीट रिलीज होणार आहे, 11 डिग्रीला सॉरी इथं 8 7 6 7 0 वर येतो आणि तिथून पुढं 1 2 3 4 परत वाढत जातो. मग प्रत्येक डिग्री मागे किती हीट रिलीज होते? हीट रिलीज पॅटर्न दॅट यू आर सपोज टू डिसाइड आणि अकॉर्डिंगली यू आर टू डिसाइड हाऊ द कंबशन इज गोइंग टू. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही कंबशन डिझाईन करता त्यावेळेला काय डिझाईन करता? हीट रिलीज पॅटर्न. आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड. येस, कॅन आय गेट द कन्फर्मेशन? Everybody has understood the statement? Rate of pressure rise proportional to rate of heat release. Yes, somebody? Yes, sir. Yes. Yes. Okay, thank you. And this ends when the maximum pressure is attained. भांडण कधी संपला म्हणजे कधी संपणार? ज्या वेळेला सगळी भांडणात येऊन सगळ्यांची एनर्जी संपेल त्यावेळेला. सगळ्यांची एनर्जी म्हणजे दॅट विल बी द पीक. बरोबर? कधी मी एकदम भडकले असं म्हणू, मला सगळ्यात जास्त ज्या वेळेला आवाज येईल त्याला. सो at this is the point where I consider that your propagation of the flame म्हणजे ती फ्लेम तिथून चालू झाली, त्या एंड पासून चालू झाली, सरकत आली ऑल द
मिक्सचर इज बर्न. कधी हीट मॅक्झिमम असणार आहे ज्यावेळेला सगळं मिक्सचर बर्न होतं. बरोबर. तर दिस इज द पॉइंट सी. आणि ज्या वेळेला सगळ्यात जास्त हीट असेल त्यावेळेला सगळ्यात जास्त प्रेशर पण असेल. So C is the point corresponding to when all the fuel is burned theoretically. Theoretically, all the fuel is burned and corresponding to the maximum heat, there is maximum pressure. म्हणून this point C is at the top. Okay. So this particular stage is what you call as flame propagation stage. या स्टेज मध्ये काय होते? या स्टेज मध्ये काय होते? Flame started from there and the flame is traveling across the combustion chamber, consuming all the fuel, burning all the fuel, consuming all the air, producing maximum amount of heat and correspondingly producing maximum amount of pressure. At that time we can say your combustion ends theoretically. Combustion ends theoretically. I hope everybody has understood this particular stage. Stage number 2, flame propagation stage. Any doubt? Anybody having? No. Anybody having? No, Can I get sir. confirmation? Okay. तर काय नाही, सिंपल आहे. पहिल्या स्टेज मध्ये काय होतं, आपण बोळा टाकला, लाकूड पेटायला. दुसऱ्या स्टेज मध्ये काय होतं, लाकूड पेटत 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 सरकत सरकत जातं. कधीपर्यंत? लाकूड जोपर्यंत संपत नाही. That is okay. Next stage is third stage. After burning. After burning. What is this after burning? नावच आहे बघा, आफ्टर बर्निंग. काय नाव? हे कधी स्टार्ट होतंय? इन्स्टंट ऑफ पीक प्रेशर. ज्या वेळेला सगळे बर्न होऊन गेली, संपलं, मग एक सगळं भांडण मिटल्यानंतर बघा एखाद्याला हुक येते, थांब बघतो थांब, सगळी गेलेली असते. मग मला दाखवायचं असतं ना की माझ्यात पण काहीतरी, मी पण कमी नाहीये. बरोबर. मग मी काय म्हणतो, थांब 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 थांब. मग ही कुठं मला धरा रे मला. ओके. म्हणजे मला पण दाखवायचं असतं की मी पण भांडू शकतो, पण ऍक्च्युअल भांडण झालं त्यावेळेला माझी हिंमत झालेली असते. अशी पण काय लोक असतात. बरोबर. म्हणजे ऍक्च्युअल ज्यावेळेला कंबशन होतंय त्यावेळी न पेटलेली लोक, त्यावेळी न पेटलेलं फ्युएल आता पेटायला चालू होतं. आफ्टर बर्न. ओके. सो what happens actually? Unburned mixture in dead pockets. कुठं? डेड पॉकेट. म्हणजे आता तुम्ही जर कंबशन चेंबर असं गृहीत धरला, असं आहे असं गृहीत धरला, आणि इथं पिस्टन आहे असं गृहीत धरलं, तर ह्या रिजन मध्ये असलेलं जे मिक्सचर आहे, इज इट गोइंग टू बर्न? डेड पॉकेट. का? ह्याला चव बाजूनं पिस्टन किंवा सिलेंडरच्या वॉलच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे, त्यामुळे त्याची हीट सगळे एकतर पिस्टनला जाते किंवा सिलेंडरला जाते. त्यामुळे त्याची टेम्परेचर काय होते, ज्या वेळेला कंबशन चालू असते त्यावेळेला त्याची टेम्परेचर तेवढी वाढत नाही. परंतु कंबशन झाल्यानंतर ह्याच्या आतमध्ये इथली हीट एवढ्या प्रमाणात वाढते की त्यावेळेला ह्याला सुद्धा सफिशियंट अमाऊंट ऑफ हीट मिळते, त्यावेळेला ती बर्न चालू होते. बरोबर. भांडण झाल्यानंतर मग मला उन्मे इथे भांडायचे, थांब बघतो मी पण काय कमी नाही. राईट. सो अनबर्न्ड मिक्सचर इन द डेड पॉकेट्स बर्न. मग ती इथं असेल किंवा इथला वॉल असेल, त्या वॉल पासलं मिक्सचर असेल. ओके. इथं वॉल असा असतो. बरोबर. इथे एक वॉल असा असतो. तर इथलं असलेलं मिक्सचर, इथं असलेलं मिक्सचर, हे सगळं डेड पॉकेट्स. बरोबर. परत या कोपऱ्यात असलेलं मिक्सचर, इथं डेड पॉकेट्स. दीज आर कॉल्ड एज डेड पॉकेट्स. बरोबर. तर या डेड पॉकेट्स मध्ये असलेले जी काही मिक्सचर आहे, whenever it gets heat, sufficient amount of heat, इथं डेड पॉकेट्स दाखवलेत बघा. कुठं कुठं? स्पार्क प्लगच्या कोपऱ्यात, वॉलच्या कोपऱ्यात, पिस्टनच्या कोपऱ्यात. बरोबर. हे सगळे. आणि ऑलरेडी पिस्टन हॅज मूव्ड डाऊन. हे कधी होतंय? पिस्टन ऑलरेडी तुमचा खाली मूव्ह होऊन गेलाय.
बरोबर, कारण इथं आपण बघितलं इथं टीडीसी कुठं होतं, इथं बघा इथं टीडीसी इथं होतं, या दरम्यान कुठेतरी टीडीसी होतं इथं, बरोबर, या इथं कुठेतरी टीडीसी होतं, बरोबर. म्हणजे ऑलरेडी पिस्टन हॅज स्टार्टेड मूव्हिंग डाऊन, निघून गेला. जे काय ऍक्च्युअली भांडण करणारे होते ते इकडे गेला, एक जण इकडे गेला, एक जण इकडे झालाय, मग ओके. का? कारण आता माझ्याकडं तेवढी शक्ती आली, तेवढी आत्ता हिट मला मिळाली. आतापर्यंत मला तेवढी हिट प्रमाणात हिट मिळालेली नव्हती. आता सगळीकडचे हिट मी थोडीशी घेतली आणि मग आता मी पेटायच्या तयारीत आहे. ओके. सो अनबर्न मिक्सचर रिमेनिंग हिअर अँड देअर inside some dead pockets in the combustion chamber. Okay, it starts burning after the piston has started its travel from TDC to BDC. BDC पासून सॉरी TDC पासून BDC कडे पिस्टन ऑलरेडी मूव्ह व्हायला लागलाय, खाली गेलाय आणि आता काय मिक्सचर बर्न होतं. नो कॉन्ट्रीब्युशन इन पॉवर, करेक्ट, कारण पिस्टन ऑलरेडी पुढे गेलाय. मी काय भांडणार आहे का आता, कारण जी भांडणार होती ती सगळी गेलेत. माझ्या ओरडण्याला कुणीतरी रिस्पॉन्ड दिला तरच भांडण होईल ना, बरोबर का. पिस्टन ऑलरेडी खाली गेलाय, खाली चाललाय, प्रेशर ऑलरेडी रिलीज झालंय. आता मी किती पण हीट तयार केली तर प्रेशराईज होणार आहे का? प्रेशराईज नाही झाली तर वर्क तयार होणार आहे का? नाही. म्हणजे माझ्या बर्न होण्यामुळं काहीच इफेक्ट होणार नाही. नो कॉन्ट्रीब्युशन इन द पॉवर. का? वेळ झाल्यानंतर मी बर्न होतो. That is why it is called as after burning. Okay, so some mixture remaining here and there in some dead pockets in the combustion chamber burns whenever it gets heat, but already the piston has traveled down. And since the piston has traveled down, the pressure has already decreased. And since the pressure has decreased, some fuel burning here and there cannot contribute into the pressure rise, and therefore it cannot get converted into. म्हणजे आता जरी फ्युअल बर्न होत असलं तरी त्याचं रूपांतर ऊर्जेमध्ये म्हणजे वर्क मध्ये होत नाही. इट इज गेटिंग वेस्टेड. Okay, so no contribution in the power production. This is what we call as after burning. This is what you call as after burning, which is your third stage of combustion. तर मला वाटतं first stage, second stage, third stage. First stage was the ignition lag, second stage was the flame propagation stage, and the third stage was after burning stage. सगळ्यांना समजलं? बरोबर. सुरुवात कुठून झाली? खालच्या रात्रीपासून मी गेलो, मस्तपैकी काडी टाकून आलो, मग सकाळपर्यंत त्याने वेळ घेतला इग्निशनला, मग सकाळी पेटायला लागलं, पेटलं, फ्लेम प्रोपगेशन, मोठ्यानं भांडण. हा, मग मी इकडं आनंदात उडी मारायला लागलो, कारण माझं काम झालंय, मला जे करायचं होतं ते झालं. नंतर जिकडे तिकडे पांगली सगळी, जे ते आपापल्या कामाला गेले, आणि दुपारी सुटून कोणतरी म्हणतो थांब बघतो आफ्टर बर्निंग. काहीच उपयोग नाही, कारण भांडण तर सकाळीच झाले ना. त्याच्यानंतर कोणी जर म्हणून मी बघतो म्हणून काय होणार आहे का? किंवा काय शिवाय दिल्या तर काय होणार आहे का? कारण तिथं जे शिवाय ऐकाय पाहिजे तरी तिथं नाहीतच, ती गेले त्या आपल्या कामाला. आफ्टर बर्निंग. सो युअर कंबशन हॅपन्स इन 3 स्टेजेस. म्हणजे चुलीबद्दल उदाहरणार्थ बोलायला गेलं तर मी रॉकेलचा बोळा टाकला, त्याला काडी लावली, फ्रॉम देअर लाकूड बर्न व्हायला चालू, इग्निशन लॅग. लाकूड पेटत गेलं, लाकूड पेटून संपलं. पण नंतर कोळसा पण ऊब असतं, बरोबर आहे. परंतु आता काय उपयोग नाही, आता आपण शिजणं झालंय, भांड उचलून खाली ठेवलंय, आता त्या कोळशाच्या हिटनं काय उपयोग आहे? काहीच नाही. पण कोळशामध्ये पण हिट आहे, इट इज बर्निंग. किंवा लाकडाचा इकडे एखादा तुकडा इकडे तिकडे राहिलेला असतो, ती पण जळत असतो नंतर.
उपयोग काहीच नाही. इट इज नॉट कॉन्ट्रीब्युटिंग टू पॉवर आफ्टर बर्न. So 3 stages of combustion in SI engine: ignition lag period, flame propagation period, and after burning period. Any doubt in any of this particular stage? Anybody having in the class? Anybody having any doubt? मला वाटतं नोटायचं काही संबंध नाही, पण can I get confirmation? Any doubt? Anybody having? No, sir. Okay, thank you. Time is 12:10. किती वाजेपर्यंत होतं आपलं लेक्चर? झालं आपल्या वेळ? तुम्ही सांगितलं नाही. Okay, we'll conclude. You can mark your attendance in the chat box and you may leave. You can mark your attendance in the chat box and you may leave. इथं 38 आहेत, इथं 10 वाढली, म्हणजे 40 आणि 50 झाली. कसं काय? म्हणजे तुम्ही कधीच ऑनलाईन नसायचा का? Okay, mark your attendance in the chat box and you may leave. Anybody having any doubt, you can ask. Else you mark your attendance and you may leave. Okay. कुणीतरी एक कागद घ्या. माझ्याकडे काही कागद नाहीये आणि मला तुमचा रोल नंबर लिहून द्या. एक कागद पास ऑन करा, तुमचे नंबर्स लिहून तिकडे. थांबा, त्याने फाटत आहे का तुमच्याकडे कागद? ठीक आहे, ते कागद तिकडे पास ऑन करा, त्यांचे नंबर्स लिहून द्या त्यांना. तुम्ही फाडू नका, तुमच्याकडे आहे. Write your numbers and pass on. Mark your attendance in the chat box. And if you have any doubt, please ask. Else you may leave. Okay. So I hope the lecture was nice. Actually, this is a very good chapter. Actually, this is a chapter which I enjoy a lot while teaching. अविराज नाट्यळक, शेळके, अभय रोंगे, प्लीज मार्क युअर अटेंडन्स. इथंच आहे का? तुम्ही इथून अटेंड करताय का? अच्छा अच्छा, ओके, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. स्क्रीनशॉट घ्या सोबत, ठीक आहे. हा, तीच म्हटलं नाट्यला खिता आहे, तीच मला वाटलं नंतर दुसरा नाट्यला काम असेल, कारण हल्ली कसं झालं की वर्गात कोण कोण आहे काय संबंध येत नाही. काय ठराविक एक 4-5 नाव तेवढी माहित असतात, जे कधीतरी प्रश्न विचारतात, कधीतरी डाऊटला उत्तर देतात किंवा काय, बाकीच्यांचा काही संबंध येत नाही. पास. ओके, विल स्टॉप.